Hey, man.
धर्मेल मेलो आमच्या धर्मेला नंबर आमच्याकडे आमच्या कॉल करून लाईव्ह कॉल करू नका Ya, no?
Ôi, lại nữa đó. Lại nữa.
보자. Oi, Jack. Hey, Ron. Ron. Ada corner ka? Corner ka. Oh. Oi, panas. Baik sang. आणि ही गाडी घेऊन आमच्या गॅरेज करून घेतली. ना नाही फुटबॉलवर मत मारपाचे आता घे इलेक्शनाचे घे आता 7 तारीख मत फुटबॉल बोल हांगा बॉल बॉल हा एकूदा या बॉल बॉल आणि बॉल काय इथं हाँ बोला हाँ अरे वही ठीक है तो ही दे दे थोड़ा और कपड़े दवा बीजेपी जाता अब तो बोला कर दो विनाश विनाश है कैसे बात है सी घर पर है जैसे शाम के आप दो लोग रखते हैं सब को रखने की विराज आचे यार विराज रे लोग केला पाले लोग आय तो डी केले आबे
Yes. Sure. Sure. Huh? Yes. Yes. Thank you. बरोबर आहे किती सोबत आणि पर्याय ना भाऊ करा क्रॉस कर बरं गाडी थोडं राहा हॅलो आम्ही आता वाटे घेतात थँक्यू डॉक्युमेंट करून लास्ट दोन जीबीच्या सकाळी टाका डॉक्युमेंट कर पहिल्यांदा आवा वाटल्यात मोदी रोहन आमचा फुल सपोर्ट आहे फोटो काढ आडवा मार थँक्यू भाऊ
दोन घेऊन दोन झालं होय बरं शॉपार असा रोहन होय शॉपार घेऊन सकाळी केलं जातं जातले होय थँक्यू फुटबॉल चिन्ह आमचे एक मैं सगळ्यांक दितलो टॅम्पलेट भितर भितर तर ताका दिवं न्ही न्हू माशी वाटी आहे तुला बेस्ट आमच्या हय हय जावचे ना ते काय उडपाचे ना आमच्या ते भायल्यांचे आम्ही बॉल केला आम्ही भायले आले धुरिया हो कशा रावला लोक धुरिया म्हणजे हा तुका दिला होतो सांग बघे धुरिया मध्ये बघा राहला लोक सगळे हा होय बघा सोनी हा
Ôi, wrong. Đây đi bạn. Ôi. ओके अर्जी हाँ थोड़ा सा नहीं फुटबॉल डॉक्टर Ôi. काय घे आरजी हाँ सांग करा आरजी आरजी Lớn mà đấy. तू काय असतं कामा? हाँ रेंट बाइक की ओए क्या कर रहा है?
সকাশ পড়ছে Good, no? Bola sekali ha.
ओके Vote for. Go रे. Vote for. Mohitti Patil. Vote for. Football. Vote for. Football. Everyone, going to go. Uzo. Munun. Boleh? सोडची वाटता कोणी कारण हा घोडाचं नी बॉल थँक्यू बॉल घेतला मग राहिलो पण हे आमच्या भर आहे Rồi. आमच्या लागतं Mohitti Patil. Đây dám gì? Quá hăng quá. Hăng quá bận. Có sao? Đi. Có là thứ gì? Hả? Đúng rồi. Ok. Đúng rồi là đi. Nó đâu rồi? Muốn này,
करूया. हा डॉक्टर आहे का आमचं हो डॉक्टर आहे का तो नाही चालू हो ते म्हणता त्याने तुका कॉल केलो मिस कॉल पडला आसतलो पण या म्हणते रेट तर आम्ही बदल जावपाक काय बदल करूया आम्ही बदल जाऊन चेंज जावपाक काय उर्जन ना आल्या डोंगर शेता बी स्वतःच फोटो रे कित्याक जाय रे तुका फोटो हा ओके गो ए या लोक आमचं असा येलो येलो हे पण हे पण तो memang adalah mudah man, tu kau tahu.
हॉलिडे हॉलिडे आहे ऑलरेडी अर्जी हाँ तो बड़ा सोनी जोरदार हाँ क्यों लगा चाह बोला हाँ बड़ा तो नहीं हाँ वो ये 2-3 ओ अर्जी हाँ फुटबॉल फुटबॉल हाँ होय होय कशी आदमी बड़ा तो नहीं हाँ हॅलो कशी आहात Yes, thank you. Thank you. यहाँ पुढे होय याचं कहाँ ना दिया आ सकते कौन है यहाँ रे Thank you. Yo. Eh, coba
Bola Sami. Ha? Bola Sami. Ha? Oi. Bola Sami. Good. How are you? Aja, bola Sami. Football. Ha? Football ha? Ha? Agak okay. Agak okay. It's चल अरे भाऊ बरापासून सांगतो हेलो बरं ओके बरं ओके बरं तमाशा कोण आहे हां त्या हॉटेलला जाऊ होय जाणा मामा आवडलो फुटबॉल मम्मी अब लोकसभा फुटबॉल हाँ गेम अजय, pengen, aku ya,